इक्वेशन वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप. 3 कंडिशन आहेत दिलेल्या वर्ग समीकरणांचे मुळांचे स्वरूप ओळखण्यासाठी. ज्या वेळेस b वर्ग वजा 4ac म्हणजे डेल्टाची किंमत 0 येणे, डेल्टाची किंमत 0 पेक्षा मोठी असणे आणि डेल्टाची किंमत 0 पेक्षा लहान असणे, ह्या 3 कंडिशन वरून आपल्याला त्या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवता येते. चला पाहूयात. नाही केलं पाहिजे चालू. फॉर एक्झाम्पल बघा आता वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप. नेचर ऑफ रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन नंबर 1. कुठलेही मला त्याच्या जनरल फॉर्म मध्ये असणारं वर्ग समीकरण अगोदर मांडणे. फॉर एक्झाम्पल 4x² minus 2x minus 1 is equal to 0 हे त्याच्या जनरल फॉर्म मध्ये आहे. सो देअरफॉर टू फाइंड आउट द देअर कोइफिशियंट ऑफ द व्हेरिएबल x² चा सहगुणक 4 म्हणजेच a ची किंमत आहे 4, b ची किंमत आहे -2 and c is equal to -1. Therefore, the b वर्ग minus 4ac याची किंमत काढणे म्हणजेच डेल्टा is equal to डेल्टा. So b square means -2 त्याचा वर्ग वजा 4 गुणिले 4 a 4 गुणिले c वजा 1 इज इक्वल टू डेल्टा. आपण काढत आहोत b वर्ग वजा 4ac म्हणजे डेल्टा. देअरफॉर 2 चा वर्ग आलेला आहे वजा 2 चा 4. हे तीनही पद एकमेकाला गुणिले आहेत आणि शेवटचं पद वजा आहे, हे वजा आहे, अधिक होईल 4 चोक 16, 4 चोक 16, 16 1 16 is equal to delta. Therefore delta is equal to 20. बघा विद्यार्थी मित्रो, आता आपली डेल्टाची किंमती 0 पेक्षा लहान आहे की मोठी आहे? मोठी आहे. 0 पेक्षा मोठी आहे. म्हणून आपण इथं असं म्हणूया therefore डेल्टाची किंमत इज ग्रेटर दॅन 0. डेल्टाची आलेली किंमत ही 0 पेक्षा मोठी आहे. म्हणून या वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव संख्या, वास्तव आणि असमान आहेत. दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे ही वास्तव आणि असमान आहे. Therefore the root of these quadratic equations are रियल अँड अनइक्वल नंबर्स. जर आपण प्रत्यक्षात हे गणित जर आता सोडवलं ना तर आपल्याला 2 मुळे मिळतील. ते पाहायचं नाही आपल्याला, आपण ते पाहिलेलं आहे. अल्फा आणि बीटा अशा प्रकारची 2 मुळे मिळतात. पण ते कसे असणार आहेत? वास्तव आणि वेगवेगळे असणार आहेत, असमान असणार आहेत. म्हणून या वर्ग समीकरणाचे इथपर्यंतच पाहिजे. तुम्हाला हा 1 मार्काला किंवा 2 मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो की दिलेल्या वर्ग समीकरणांच्या नेचर ऑफ रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे मुळांचं स्वरूप कसं आहे ठरवा. इथपर्यंतच गणित तुम्हाला सोडवायचं आहे. दिलेले वर्ग समीकरण त्याच्या जनरल फॉर्म मध्ये मांडणे, b वर्ग वजा 4ac म्हणजे डेल्टाची किंमत काढणे, त्याच्यावरून ते आलेली किंमत ठरवायची 0 पेक्षा मोठी आली का लहान आली का इक्वल आली. हे झालं पहिला नियम. त्यानंतर आता आपण आणखी एक गणित पाहूया.